हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत नदीच्या सुरमईची भाजी, रस्सा भाजी। तर इथे मी नदीची सुरमई घेतली। ही पहा, ही ना अशी थोडीशी चमकदार असते। याचं आवरण नदीच्या सुरमईचं असं चमकीगत बघू शकता तुम्ही। आणि ह्याच्यामध्ये ना खूप प्रमाणात चरबी असते या माशामध्ये। तर हा जो मासा आहे हा अर्धा किलो घेतलेला आहे मी। आता ह्याच्यासाठी आपण कालवण्यासाठी काय काय वाटण करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते। हे पहा, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल अख्खा खडा मसाला तो घ्या। इथे मी 2-3 लवंगा, 3-4 काळी मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, थोडेसे धणे, तिळची, थोडासा शहाजिरं आणि 3-4 काळी मिरी, 2-3 लवंगा आणि साधं जिरं असं मिळून हे गरम मसाल्याचं वाटण काढून घेतलेले आहे। मसाला हा आहे अर्धा छोटी वाटी सुक्क खोबरं जे आपण तेलावर भाजून घेणार आहे ब्राऊन कलरवर। कढीपत्ता आपण वाटणात टाकणार आहे कारण फोडणीला टाकला की खाल्ला जात नाही, त्यामुळे वाटणात घ्यायचा आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आहे उभे चिरलेले 4 कांदे। तर आता आपण आणि ह्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट ऑलरेडी करून घेतलेली आहे। अर्धा इंच आलं आणि 1 गड्डा लसूण असं मिळून मी पेस्ट करून घेतलेली आहे। ही आपण वापरणार आहोत। तर आता आपण सगळ्यात आधी कांदा, खोबरं आणि हा गरम मसाला थोडासा परतून घ्यायचा आहे तेलावरती। हे पहा, रश्श्यासाठी आपण मसाला काढलेला आहे ना, तर इथे मी ना सगळ्यात आधी गरम मसाला थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेला आहे। खोबरं आणि कढीपत्ता देखील तेलावरती छान असा भाजून घेतलेला आहे। इथे मी आता कांदा फ्राय करते। तर कांदा आपल्याला छान असा ब्राऊन झाला की काढून थंड करायचा आहे आणि मग हे वाटण आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर आता आपला कांदा फ्राय होतच आलेला आहे। जास्त पण हा पांढरट ठेवायचा नाही, असं छान असं ब्राऊन करायचा आहे। जर तुम्ही जास्त पांढरट ठेवला ना तर मग गोडसर चव येते भाजीला। मग छान असं व्यवस्थित ब्राऊन कलरवरती कांदा भाजायचा आहे थोडंसं तेल टाकून। तर इथे मी अर्धा चमचा तेल टाकून हा छान असा भाजून घेतला आहे कांदा। तर आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे। तर आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे, हा थंड करायचा आहे आणि हा मसाला आणि कांदा वाटून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना फिशची भाजी बनवण्यासाठी पातेलं घेतलेलं आहे। त्याच्यात घेतलेलं आहे 3 चमचे तेल। जास्त तेल वापरायचं नाही कारण जे आपण माशाचे कालवण करतोय नदीच्या सुरमईचं, तो ऑलरेडी खूप जास्त चरबीचा मासा आहे। त्याच्यात खूप जास्त प्रमाणात चरबी असते किंवा फॅट असतं, त्यामुळे तुम्ही तेल कमी वापरा। तर इथे सगळ्यात आधी आपण तेलामध्ये टाकणार आहे 2 बारीक चिरलेले टोमॅटो। टोमॅटो आपल्याला छान असे विरघळेपर्यंत फ्राय करायचे आहे। हे पहा व्ह्यूअर्स, टोमॅटो तुम्ही बघू शकता किती छान विरघळलेले आहेत, एकदम छान मऊ झालेले आहेत। तर आता मी तुम्हाला दाखवते मसाल्याने काय काय घेतला आहे। 1 चमचा मोठा मटण मसाला किंवा फिश मसाला वापरू शकता, मी इथं मटण मसाला घेतला आहे। 2 चमचे कांदा मसाला, 3 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धण्याची पूड। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या। मी इथे मटण मसाल्याचा वापर केला आहे, तुम्ही फिश मसाला देखील, फिश करी मसाला देखील वापरू शकता। मसाले छान असे परतले की आपण जे कांदा, खोबरं वाटण केलं होतं ना, गरम मसाले, सुकं खोबरं, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, ते आपण ॲड करायचं आहे। आणि ह्याच्यामध्येच आपण ॲड करायचं आहे आलं लसणाची पेस्ट 2 चमचे। आणि आता हा मसाला तेलावरती छान असा तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा रंग येईल। हे पहा, आता 5 मिनिटं मी छान असा मसाला फ्राय करून घेतलेला आहे। हे पहा, आपला मसाला मी छान असा 5 मिनिटं भाजून घेतलेला आहे व्यवस्थित असा। तर आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या प्रमाणात पाणी टाका। तिथे मी मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी ॲड करते। पहा, आता मी या भाजीमध्ये ना कंप्लीट 4 तांबे पाणी टाकलेलं आहे रस्सा भाजीसाठी। तुम्हाला जितकं हवं आहे घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा। आता मी ह्याच्या चवीनुसार
मीठ टाकणार आहे आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात मासे ऍड करायचे आहेत. हे पहा, तर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे रश्श्याला उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या फिशच्या रश्श्याला जे आहे ना, किती छान अशी उकळी आलेली. अशी उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये फिशचे पीसेस सोडून देणार आहोत. तर हे पहा, आपण फिशचे पीसेस सोडायचे आहेत. आणि फिश ना लगेचच 5 मिनिटात शिजते बरं का, त्यामुळे ह्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे कालवणाला. 5 मिनिटं फिश उकळली रश्श्यामध्ये की सुरमईचा रस्सा भाजी तयार होते. आता आपण फिश टाकलेली आहे, तर आपण जास्त ढवळायचं नाही आहे भाजीला. आता छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, एक 5 मिनिटं. हे पहा, फिशचे पीसेस वरती तरंगलेले आहे. जेव्हा आपण टाकले होते तेव्हा खाली होते. आता 5 मिनिटं झालेली आहेत तर वर आलेले आहेत आणि आपले फिश छान असे मस्त अशी शिजली गेलेली आहे. फिशला या शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा कुठल्याही फिशला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, एकदम अलगद पकडायचा आहे, हात तुटतो पटकन. तर आपली फिशची भाजी तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम असं सुरमईचा, नदीच्या सुरमईच्या किंवा गोड्या पाण्यातल्या सुरमईचा रस्सा तयार आहे. कसा दिसतोय? टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.